नमस्कार मित्रांनो, MD एज्युकेशनल ट्रिक्स गुरु या चॅनलवर मी प्राध्यापक माणिक दिवशे पाटील आपलं सर्वांचं स्वागत करतो। आज एक मस्त ट्रिक्स मी तुमच्यासमोर घेऊन आलेलो आहे, अष्टविनायकाची ट्रिक्स। हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्ही आयुष्यामध्ये अष्टविनायक म्हणजे कोणता अष्टविनायक कुठं आहे हे आयुष्यात विसरू शकणार नाही। तर चला मग आपण अष्टविनायक हे ट्रिकच्या माध्यमातून पाहू। तर पहा मित्रांनो, अष्टविनायक आता परीक्षामध्ये बराच वेळा प्रश्न विचारला जातो, पुणे जिल्ह्यामध्ये किती अष्टविनायक आहेत? तर पुणे जिल्ह्यामध्ये 5 अष्टविनायक आहेत, रायगडमध्ये 2 आणि अहमदनगरमध्ये 1 अष्टविनायक आहे। आता ते लक्षात कसं ठेवायचं, तर मी ट्रिक्स तुम्हाला देणार आहे। त्या ट्रिकच्या माध्यमातून हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्ही परत अष्टविनायक कधीच विसरू शकणार नाही। तर चला, पहिला अष्टविनायक आहे पुणे जिल्ह्यातच थेऊरमध्ये आहे चिंतामणी। आता हे लक्षात कसं ठेवायचं, तर थेऊरमधला ऊर पकडायचा आणि ऊर बघा, थेऊरचं शेवटचं 2 शब्द ऊर, मग उरात काय असते? चिंता। मग थेऊर म्हटलं की चिंतामणी हे लक्षात ठेवायचं, उरात चिंता, थेऊर चिंतामणी। दुसराच आहे पुणे जिल्ह्यामध्ये रांजणगावला गणपती आहे महागणपती। मग पहा, रांजण, पहिले रांजण राहायचे पाणी पिण्यासाठी, रांजण कसा असतो? मोठा असतो। मग रांजण म्हणलं की महागणपती, रांजण आठवलं की महा आठवायचा, मोठा रांजण, मग रांजणगाव महागणपती। तिसरा आहे पुणे जिल्ह्यातच मोरगाव। आता बघा, मोरगावला आहे मयुरेश्वर, मग हे लक्षात कसं ठेवायचं? मोराला दुसरा नाव आहे मयूर, म्हणजे मोरगाव म्हटलं की मयुरेश्वर। चौथा आहे पुणे जिल्ह्यातच ओझरला आहे विघ्नहर। आता हे कसं लक्षात ठेवायचं, तर ओझं पकडायचं, जास्त ओझं घेतलं की विघ्न येतं, जास्त लोड घेतला विघ्न येतं। म्हणजे मग एकाच मोटरसायकलवर 4-5 जण बसले तर नक्कीच विघ्न येणार आहे। मग ओझं लक्षात ठेवायचं, ओझं विघ्न, ओझं म्हटलं की विघ्नहर, ओझरला विघ्नहर। त्यानंतर पुढचं पुणे जिल्ह्यातला 5वा लेण्याद्रीला आहे गिरिजात्मक। आता हा लक्षात कसा ठेवायचा, तर लेण्याद्रीचा यल आणि गिरिजात्मकचा जी, LG कंपनी, टीव्हीची LG कंपनी आहे का नाही हे लक्षात ठेवायचं, LG। मग लेण्याद्री म्हणलं की गिरिजात्मक। त्याच पद्धतीने रायगडला महाडमध्ये आहे विनायक, तर हे लक्षात कसं ठेवायचं? विनायक कसं आहे आपला? विनायक महान आहे, मोठा आहे, मग महाविनायक। हे ट्रिक्स लक्षात ठेवायची। 7वा आहे रायगडला पालीला बल्लाळेश्वर आणि 8वा लक्षात ठेवायचा आपला अहमदनगर जिल्ह्यात सिद्धटेक सिद्धिविनायक। तर अशा पद्धतीने ट्रिकच्या माध्यमातून तुम्ही हे गणपती अष्टविनायक कधीच विसरू शकणार नाही। व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा। धन्यवाद।